मोस्टली आपल्याकडे ग्रुपमध्ये कोणाची बॉडी जास्त आहे हे कसं ठरवतात? आर्म्सवरनं. ज्याचे आर्म्स मोठे त्याची बॉडी जास्त. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये फक्त एका डंबलमध्ये आपण पूर्ण बायसेप कसे ट्रेन करू शकतो हे बघणार आहोत. चल तर मग वर्कआउट सुरू करूया. कसं आहे मंडळी, व्यायाम करताय ना, करावाच पाहिजे ना, बॉडी बनवायलाच पाहिजे. मी जे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. तर आज आपण बायसेप वर्कआउट बघणार आहोत. प्रत्येक वर्कआउटचे प्रत्येक एक्सरसाइजचे तुम्ही 3 ते 4 सेट मारू शकता. जर हेवी डंबल असेल तर नॉर्मल रेप रेंज मारा, म्हणजे 10 ते 12, आणि हलका डंबल असेल तर 20च्या पुढेच मारा, म्हणजे 25 ते 30. कारण की हलका डंबल आहे, जोपर्यंत आपला मसल ब्रेक नाही होत तोपर्यंत मसल आपला डेव्हलप नाही होणार. त्याच्यामुळे जास्त रेप मारा. समजलं ना? 3 ते 4 सेट. हेवी डंबल असेल तर 2 ते 10 ते 12 रेप्स, आणि हलका डंबल असेल तर 20 ते 30 रेप्स. आता थोडा पण विलंब न करता वर्कआउटला प्रारंभ करूया. नेहमीप्रमाणे वर्कआउटच्या मध्ये थोडा पाणी पित राहा.
आय होप तुम्हाला वर्कआउट आवडला असेल. फक्त एका डंबलमध्ये पूर्ण शोल्डर कसे ट्रेन करायचे आहे हे बघायचं असेल तर ह्या व्हिडिओवर क्लिक करा आणि पूर्ण बॅक कशी ट्रेन करायची ह्या बघायचं असेल तर ह्या व्हिडिओवर क्लिक करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. कुठला आवाज आला?